पाऊस पडत नसल्यानं सांगली जिल्ह्यावर सुद्धा दुष्काळाचं सावट आहे. तर त्याचवेळी जिल्ह्यातल्या दिघी गावाला वादळी वाऱ्याचा तडाखा बसलाय. गुरुवारी रात्री अचानकपणे गावामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. यामध्ये डाळिंब, ऊस, शेवगा या पिकांचं लाखो रुपयांचं नुकसान झालं. 24 घरांवरचे पत्रे उडाले तर अनेक झाडं जमीनदोस्त झाले. गावामध्ये इतकं सारं नुकसान होऊन सुद्धा प्रशासनानं पंचनामा केला नसल्याची तक्रार गावकऱ्यांनी केली आहे. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.